कवी पुनीत मातकर यांची अतिशय सुंदर कविता पारबता. वाचक स्वर स्मिता सैंदानकर. ऐकूया पारबता. पारबता. पिंजलेल्या कापसासारख्या केसांची पारबता, हल्ली बसून असते भिताडाला टेकून. पिंजलेल्या कापसासारख्या केसांची पारबता, हल्ली बसून असते भिताडाला टेकून. मोडकळीस आलेलं माती कुडाचं खोपटं तिच्या चेहऱ्यासारखंच. उजेडाचा एकही कवडसा नसलेलं. आताशा नसतोच तिच्या अंगणात सडा. आताशा नसतोच तिच्या अंगणात सडा. उखरलेल्या अंगणात येत नाहीत चिमण्या चुरी टिपायला. तिची खिल्ली उडवत खिदळणाऱ्या बारक्या पोरांकडं ती बघत बसते कोरड्या ठक्क डोळ्यांनी. तिचंही सून पोरग नातं कुठल्याशा शहरात, कुठल्याशा भागात, कुठल्याशा मोठ्या घरात राहतात वगैरे, पण ते महत्वाचं नाही. तिचंही सून पोरग नातं कुठल्याशा शहरात, कुठल्याशा भागात, कुठल्याशा मोठ्या घरात राहतात वगैरे, ते महत्वाचं नाही. तिनंही ऊन वारा हिव भोगत खस्ता खाल्ल्या. नवऱ्याच्या लाथा खाल्ल्या, लुगड्याला गाठी बांधल्या. उन्हात आटवलं रगत भविष्याला कोंब फुटल म्हणून. म्हातारा शिशीत खपला. म्हातारा शिशीत खपला, लेक अळणी निपजला. पारबता झाली कोरडी ठक्क विहीर गावकुसावरची. तिच्या सुरकुतलेल्या काळ्या हातांवर पांढरे ओरखडे नखांचे. तिच्या सुरकुतलेल्या काळ्या हातांवर पांढरे ओरखडे नखांचे. आतून काळजावर किती, हे फारसं महत्वाचं नाही. नातीच्या मऊ गालावर फिरू नये तिचे खरपूस हात, म्हणून सून घेतेय खबरदारी प्रामाणिकपणे. पारबता. पारबता शेवाळानं वाढलेल्या नदीगत कुडीतून श्वास मोकळा होण्याची वाट बघत रुतून बसलीये. वर्तमानाच्या पायात भराटीच्या ठसठसणाऱ्या काट्यासारखी. भराटीच्या ठसठसणाऱ्या काट्यासारखीच पारबता. कवी पुनीत मातकर. वाचक स्वर स्मिता सैंदानकर.